नमस्कार, आस्वाद आपलेपणाच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। तर आज मी आपल्याला अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये मॅक्रोनी पास्ता कसा बनवायचा ते दाखवणार आहे। पास्ता म्हटलं की मुलांना फार आवडतं, मुलांना असे वेगवेगळे डिशेस खायला फार आवडतात। तर आजची जी पद्धत आहे ती एकदम सिंपल आहे आपली पास्ताची। तर बघूयात कसा बनवायचा। त्यासाठी इथे मी 2 ग्लास इतकं पाणी ठेवलेलं आहे उकळत। त्यानंतर इथे मी मॅक्रोनी जी आहे ते गव्हाची आणलेली आहे, कारण गव्हाची मॅक्रोनी हेल्दी असते मुलांसाठी। मैद्याची सुद्धा मिळते, पण मी गव्हाची घ्यायची मुलांना वगैरे बनवायचं असेल तर। तर इथे आता पाण्याला उकळी आलेली आहे। त्यानंतर मी त्याच्यामध्ये मॅक्रोनी घालून घेतले, थोडंसं मीठ घातलेलं आहे, 1 चमचा तेल घातलेलं आहे आणि छानपैकी बॉईल करून घ्यायचं आहे। 3-4 मिनटं आपल्याला मॅक्रोनी आपली जी आहे ती बॉईल करून घ्यायची आहे। तर इथे मिक्स करत राहायचं आहे आपल्याला। आपण जे आज हे मॅक्रोनी पास्ता बनवणार आहोत पटकन होतो, जास्त वेळसुद्धा लागत नाही बनवायला। तर हे बघा, इथे मॅक्रोनी आपले मस्तपैकी बॉईल झालेली आहे। जास्त बॉईल करायची नाही इथे आपल्याला। आता एका चाळणीमध्ये काढून घ्यायची आणि थंड पाण्याने धुवून घ्यायची। थंड पाणी घालून तिला नितळत ठेवायचं। त्यानंतर इथे कढई तापत ठेवलेली आहे, तेल घालून घेतले। त्यानंतर लसूण कापून घेतले, बारीक ती घालून घेतले। 1 मिरची बारीक कापून घातलेली आहे त्याच्यामध्ये। आणि आपल्याला लसूण जी आपली आहे थोडीशी लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे। त्यानंतर इथे मी 1 कांदा घेतलेला आहे मीडियम साईजचा बारीक कापून। तर आपला कांदा जो आहे तो सुद्धा चांगला मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे। तर कांदासुद्धा आपला छान असा मऊ झालेला आहे। तर मी 2 टोमॅटो घेतलेले आहेत कापून, कारण 2 टोमॅटो आपण टाकले तर आपल्या मॅक्रोनी पास्ता छान अशी ग्रेव्ही तयार होते। तर इथे 2 टोमॅटो घातले, ते सुद्धा चांगले परतून घ्यायचे। टोमॅटोसुद्धा नरम झाला आहे। त्यानंतर टोमॅटो सॉस घालून घेतलेला आहे। तर इथे मी 3-4 चमचे सॉस घातले, नंतर 2 चमचे मेयोनीज घातलेला आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे टोमॅटो कांद्यामध्ये। तर मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे मी आता मेयोनीज आणि सॉस। आता आपल्या त्याच्यावरती 1 मिनिटासाठी गॅस स्लो करून झाकून ठेवायचं आहे। तर इथे आता 1 मिनिट झालेलं आहे। बघा, मस्त अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे। पण टोमॅटो जे आहेत ते जास्त वापरायचे, म्हणून मी 1 कांदा आणि 2 टोमॅटो घेतलेले आहेत। त्यानंतर आपली मॅक्रोनी घालून घेतलेली आहे। मॅक्रोनी मी घेताना 1 वाटी इतकी घेतली होती, 1 मोठी वाटी। तर मॅक्रोनी घालून छान अशी मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे। त्यानंतर त्याच्यामध्ये चिली फ्लेक्स घालून घेतले। त्याच्यानंतर मिक्स हर्ब घातलेला आहे। मिक्स हर्ब नसेल तर आपण काळी मिरी पावडरसुद्धा वापरू शकतो। त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घातले आणि चांगलं मिक्स करायचं आहे। मीठ आपण आधीसुद्धा वापरलेलं आहे, त्यामुळे मीठ घालताना आपल्याला थोडंसं कमीच घालायचं आहे। त्याच्यानंतर इथे मी 1 चीज क्यूब घेतलेला आहे, तर तो वरून आपल्याला किसून घ्यायचा आहे। चीज घातलं की आपल्या मॅक्रोनीला खूप छान अशी टेस्ट लागते। तर आता चीज किसल्यानंतर आपल्याला अर्ध्या मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे स्लो गॅसवरती। तर बघा, चीज जो आहे आपला तो मस्तपैकी मेल्ट झालेला आहे। अशा प्रकारे आपला मॅक्रोनी पास्ता जो आहे तो छान असा तयार झालेला आहे। आपल्याला जर हवं असेल तर आपण त्याच्यामध्ये अजून भाज्यासुद्धा ॲड करू शकतो। गाजर, फरसबी वगैरे ज्या भाज्या आपल्याला आवडतात, सिमला मिरची वगैरे, त्यासुद्धा आपण त्याच्यामध्ये घालू शकतो। तर अशा पद्धतीने आपण हे मुलांना टिफिनलासुद्धा देऊ शकतो। बाजारातून इतकं महाग वगैरे विकत आणण्यापेक्षा आपण घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये अशा मॅक्रोनी पास्ता बनवू शकतो। तर बघा, दिसायला जितका छान दिसतो हा मॅक्रोनी पास्ता, खायलासुद्धा तितकाच टेस्टी लागतो आणि मुलांना आवडेल असाच आहे। तर तुम्हाला आजचा माझा हा मॅक्रोनी पास्ताचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा। आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा। बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील। आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद।